नमस्कार. रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते टोमॅटोचा ठेचा किंवा टोमॅटोची चटणी. 2 टेबलस्पून तेल घेऊया. 1 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट, एकदम फाईन नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवायची. लाल मिरच्या इकडे घेतलेल्या आहेत मी, त्या भिजत ठेवलेल्या आहेत, त्या घालूया. मिक्सरला वगैरे काही काढायची गरज नाही आहे, डिरेक्टली घाला असंच. इथे मी घेतले 300 ग्रॅम टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालूया यात. आणि आता हा टोमॅटो चांगला शिजून द्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. थोडं थोडं हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये. आणि त्याच्या अगोदर आपण ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ. गॅस कमी करायचं आहे आणि हे शिजून द्यायचं आहे. झाकण ठेवलं तरी चालेल, झाकण नाही ठेवलं तरी चालणार आहे. मी ओपनच करते, तर वाट बघायची. मॅशर घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन शिजतो, मिक्सरला लावायची काही आवश्यकता नाही आहे तुम्हाला, पण चांगला शिजून द्यायचा आहे, नाही तर मग तो टिकणार पण नाही. आणि हा जो तुमचा ठेचा आहे तो तुमचा एक 8 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो. एक टीस्पून मिरची पावडर घालूया आपण, लाल तिखट. आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हा होऊन द्यायचे. 10 मिनिटं तरी लागणार आहे, वाट बघायची. हे झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. गरमागरम टोमॅटोचा ठेचा किंवा चटणी तयार आहे. अगदी म्हणजे भाजी वगैरे काही नसेल तर हे नुसतं तोंडी लावायला घेतलं तर खूप छान लागतं. तुम्ही हे करायचंय, कमेंट्समध्ये मला कळवायचंय. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय.